लघुउद्योग व नवउद्योजकांना व्यासपीठ मिळावं आणि त्यांच्या व्यवसायाला प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं आरंभ नव्या उद्योगाचा या 3 दिवसीय प्रदर्शनाचं आयोजन वेंगुर्ल्यात करण्यात आलं आहे। या प्रदर्शनाला वेंगुर्ला वासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे। पाहूयात। आरंभ नव्या उद्योगाचा या प्रदर्शनाचं हे पहिलंच वर्ष असून कणकवलीनंतर आता प्रथमच वेंगुर्ला शहरात अशा प्रकारचं भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात येत आहे। सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यातील विविध व्यावसायिकांकडून या प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे। या प्रदर्शनामध्ये गृहसजावटीच्या वस्तू, हस्तकला, मसाले, अत्तर, दागिने, कपडे, कोकणी मेवा पॅक्स, घरगुती खाद्यपदार्थ, शालेय साहित्य तसंच मेटलमधील आकर्षक कार मॉडेल्स यांसारख्या विविध वस्तूंचा समावेश आहे। या प्रदर्शनामध्ये लघुउद्योग, गृहउद्योग तसंच नव्याने व्यवसाय सुरू करणाऱ्या उद्योजकांना विशेष प्राधान्य देण्यात आलं असून हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुलं राहणार असल्याची माहिती संयोजक मोनाली वर्धम व कृतिका कोरगावकर यांनी दिली आहे। नमस्कार, माझं नाव आहे मोनाली, हिचं नाव आहे कृतिका आणि आम्ही दोघी मिळून आरंभ नव्या उद्योगाचं हे प्रदर्शन आयोजित करत आहोत। ऑलरेडी आम्ही कणकवलीमध्ये आयोजित केलं होतं आणि त्यामध्ये आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे आम्ही आता हे प्रदर्शन आयोजित केलं आहे वेंगुर्ला येथे। तर आज आणि काल तर खूप छान प्रतिसाद होता वेंगुर्लेकरांचा आणि उद्या आणि परवा आज आणि उद्या प्रदर्शन आहे। सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे प्रदर्शन चालू असणार आहे। या प्रदर्शनात साड्या, विविध प्रकारची ज्वेलरी, त्याचप्रमाणे आता शाळा चालू होणार आहेत त्याच्यामुळे शालेय वस्तू म्हणजे कंपॉस, वया, बॅग्स, परत एक रत्नागिरीचा सुंदर एक स्टॉल आहे ज्यात वेगवेगळ्या प्रकारच्या मेटल्समधल्या कार आहेत, बाईक आहेत ज्या मुलांचं खूप अट्रॅक्शन ठरत आहे। त्याचप्रमाणे एक परफ्यूमचा स्टॉल आहे जो इथे तुम्हाला आपल्या पसंतीनुसार अत्तर तयार करून दिलं जाईल। त्याचप्रमाणे पीठं, वेंगुर्ल्यातलेच लोकल स्टॉल आहेत जे मसाल्याचे आहेत आणि भरपूर व्हरायटीज आहेत, कुर्तीज, ज्वेलरी, साड्या, परत ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत। तर वेंगुर्लेकरांनी नक्कीही ह्या प्रदर्शनाला भेट द्यावी अशी आमची आवर्जून विनंती आहे। उद्या आणि परवा 2 दिवस आहेत, शनिवार रविवार उत्स्फूर्त प्रतिसाद लाभावा वेंगुर्लेकरांचा ही आमची कळकळीची विनंती आहे वेंगुर्लेकरांना आणि अवश्य भेट द्या सिद्धिविनायक मंगल कार्यालय वेंगुर्ला। आज आणि उद्या हे प्रदर्शन सिद्धिविनायक मंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेले आहे। आवर्जून भेट द्या आणि नक्की या। धन्यवाद। धन्यवाद।